हे काम माझं घरीच चाललेलं आहे की टर्मिटोमायसिस कुलातील मशरूम भूछत्रावरती जी वारुळावरती होतात त्याच्यावरती मराठीतून थोडी माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कारण याच्यामध्ये फारच कमी माहिती आहे. कोकणामध्ये लाखोंच्या संख्येने विकली जातात आणि लोक गोळा करून खातात. आणि वारुळावर येणारी अळंबी, रोईण अळंबी असं त्याला नाव आहे. आणि त्याच्यावरती थोडासा अभ्यास झालेला आहे. कोकणामध्ये काही जाती सापडलेल्या आहेत. पुणे मुंबई विद्यापीठातल्या लोकांनी त्याच्यावरती संशोधन निबंधही लिहिलेले आहेत आणि या जातींचा अभ्यास झालेला आहे. परंतु एक पारंपरिक खाद्यान्न म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि इतर त्यांची जी माहिती आहे ती मराठीमध्ये जेवढी पाहिजे तेवढी आलेली नाही. म्हणून माझा प्रयत्न आहे की हे मराठीमध्ये शक्यतो जे प्रेक्षक आहेत, विद्यार्थी, संशोधक आहेत त्यांच्यापर्यंत पोचवावं म्हणून हा सगळा खटाटोप चाललेला आहे. आणि या महामारीच्या काळामध्ये नुसती ही खाण्यापेक्षा मी म्हटलं की याच्यावरती काहीतरी आपण निर्मिती करू आणि त्यासाठीच आता हे व्हिडिओज मी मराठीतून आता तयार केलेले आहेत. तर आपण माहिती घेऊ की इथे हे सगळी आपल्याला संपदा दिसते ही सगळी आता तयार झालेली मशरूम्स आहेत. आणि आता त्याच्यातून बियाण्यांचा वर्षाव जर ती बाहेर निसर्गामध्ये आम्ही तशीच राहू दिली असती तर झाला असता आणि ती बियाणी सगळीकडे पसरली असती, कीटकांनी खाल्ली असती. गोगलगाई याच्यावर तुटून पडतात. रात्री जर तुम्ही विजेरी घेऊन बाहेर गेलात आणि तुम्ही बघितली तर सगळीकडे तुम्हाला या मशरूम्सवरती गोगलगाई चरताना आढळतील आणि ते तुकडे छोटे छोटे त्यांचे सारखे काढत असतात. काही मुंग्याही आम्ही बघितलेल्या आहेत त्या मशरूम्सबरोबर निगडीत आहेत, पण नेमक्या त्या काय करतात ते आम्हाला कळलेलं नाही. आणि बीटल्स म्हणजे छोटे छोटे कीटकही आपल्याला या मशरूमबरोबर सापडतात आणि त्यांचंही संशोधन खूप आमचं शिल्लक आहे. कारण हे बीटल्सच्या पोटामध्ये इष्ट असतात आणि ते फक्त या मशरूमबरोबरच त्यांचा जीवनक्रम अगदी संबंधित असतो. त्यामुळे हे मायकोफिलिक किंवा मशरूम बीटल्स आहेत त्याच्यावरही खूप आम्हाला माहिती याच्यापुढे भारतामध्ये मिळवावी लागेल. कारण या पद्धतीचं मशरूममध्ये जे बीटल किंवा छोटे छोटे कीटक असतात, सुंदर कीटक असतात, साधारण ते भुऱ्या रंगाचे कीटक असतात, चॉकलेटी रंगाचे कीटक असतात आणि ते अंडी टाकतात आणि नंतर त्या अंड्यातून त्यांची प्रजा बाहेर निघते. आता हे सगळं कशासाठी चाललेलं असतं आणि कित्येक कोटी वर्षापासून हा सगळा प्रकार चाललेला आहे. म्हणजे जवळजवळ 12-13 कोटी वर्षापूर्वी या टर्मिटोमायसिस मशरूमची निर्मिती झाली. म्हणजे त्यांचा सहयोग झाला आपल्या वाळवीबरोबर, वारूळ तयार करणारे, आणि त्यातूनच अशा तऱ्हेची टर्मिटोमायसिस हायमीसारखी आपल्याला मशरूम्स दिसतात तयार झालेली. आणि ही पूर्णपणे वाळवी वाढवत असते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.